जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे टेकपीबी एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला जो आजचा व्हिडिओ होणार आहे तो एकदम खास होणार आहे। आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही फुल कडक एडिटर स्पेशल ॲटिट्यूड स्टेटस सेटिंग कशा प्रकारे करू शकाल ते सुद्धा आपल्या मोबाईलमध्ये। तर मित्रांनो, आपला जो आजचा व्हिडिओ होणार आहे तो एकदम खास एडिटर स्पेशल स्टेटस एडिटिंग होणार आहे। तर आजची व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचं आहे। व्हिडिओची सर्व माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। नेहमीप्रमाणे गुगल डॉक्सची लिंक आहे, सिम्पली तुम्हाला त्यावरती टच करायचं आहे। पुढे व्हिडिओमध्ये जो काय पासवर्ड असेल तो पासवर्ड तिथे टाकून घ्यायचा आहे। तिथे टाकल्यानंतर तुम्हाला तिथे मटेरियल, शिक इफेक्ट आणि बीटमार्क हे सर्व काही एकदम फ्रीमध्ये भेटून जाईल। आणि मित्रांनो, तुम्ही अजून या व्हिडिओला लाईक आणि कमेंट केलं नसेल ते सुद्धा करून घ्या। चॅनलवरती फर्स्ट टाइम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचसमोर बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वात नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल। आणि मित्रांनो, आजची जी एडिटिंग आहे ती आपण आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये करणार आहे। जर अलाइट मोशन ॲप जर तुमच्याकडे नसेल तर ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल। टेलिग्रामवरती पिन केलेली फाईल आहे। आणि मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या इंस्टाग्रामवरती फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामवरती फॉलो करून घ्या, कारण इंस्टाग्रामवरती जे येते आपले जे व्हिडिओची जे अपडेट्स असेल ते तुम्हाला कळतच जाईल। इंस्टाग्रामची जी आयडी आहे ती तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल आणि त्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। तर टेलिग्रामची सुद्धा आयडी स्क्रीनवरती दिसत आहे आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। ओके, तर चला मित्रांनो, आपण आपल्या आजची व्हिडिओ जर वेळ न घालवता आज सुरू करूया। अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है बहुत। Not a problem. You're a superhero. ओके, तर मित्रांनो, तशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्या सगळ्यात आहे म्हणजे आपल्या अलाइट मोशन ॲपची विंडो येत आहे। इथे आल्यानंतर जी मी तुम्हाला बीटमार्कची लिंक दिली असेल ती तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायची आहे। ओके, तर मित्रांनो, अशा प्रकारची काही बीटमार्कची लिंक आहे। इथे इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला स्टार्टिंग पोझिशनला यायचं। इथे जो इथे तुम्हाला वर एक मला लोगो दिसेल तर त्यावरती टच करा। हे तुम्हाला जे इथं कॉर्नरला म्हणजे 3 डॉटच्या शेजारी इथे डिलीटचं ऑप्शन तर त्यावरती टच करून ह्या लोगोला जो येतो तुम्हाला इथून डिलीट करून घ्यायचं आहे। डिलीट केल्यानंतर इथे स्टार्टिंग पोझिशनला यायचं। या ऑप्शनवरती टच करून एकदा जे येते तुम्हाला जो येतो एकदा सॉन्ग इथून ऑन करून घ्यायचा आणि ऐकून घ्यायचं आहे की आपला जो काय फर्स्ट डायलॉग असेल तो तुम्हाला इथे जो येतो ॲड करून घ्यायचा आहे। तर आपला जो फर्स्ट डायलॉग आहे तो अशा प्रकारचा काही असेल तर ह्याला जे येते ते करेक्टली सेट करा। या ऑप्शनवरती टच करून ह्या पोझिशनला या आणि ह्याचा जो एक्स्ट्रा पार्ट असेल इथून कट करून घ्या। आता सेकंड जो आपला जो डायलॉग असेल तो अशा प्रकारे ॲड करा, ह्याला सेट करा आणि थोडंसं अजून झूम करा। आता जो थर्ड डायलॉग असेल तो सुद्धा ॲड करून घ्या। ॲड केल्यानंतर आता जो येतो ह्याला सुद्धा आपल्या करेक्टली जो येतो सेट करून घ्यायचं एकदम मधोमध। आता जो राहिला जो येतो आपला लास्ट डायलॉग तो म्हणजे तर नॉट अ प्रॉब्लेम। ओके, तर आपण इथे ॲड केले, ह्याला सुद्धा करेक्टली ते सेट करून घ्या। तर मित्रांनो, आता तुम्हाला काय करायचं आहे, ह्याच्या पुढे नाही का एक मी जो येतो तुम्ही मोठा एक अशा प्रकारचा लिहिलेला एक जे आहे ते डायलॉग दिला असेल तर या ॲरोवरती टच करा। या ॲरोवरती टच केल्यानंतर तुम्ही 9.17 सेकंद आले आहात। त्यानंतर त्या मोठ्या डायलॉगवरती टच करा। या ऑप्शनवरती टच करून ह्याला जे येते इथपर्यंत आणून घ्या। तर इथे तुम्ही बघू शकता आपला जो डायलॉग आहे तो इथपर्यंत येऊन गेलेला आहे। आता ह्यापुढे जे इथे आपलं एक वेगळं काम करायचं म्हणजे इमेजेस ॲड करायचे, पण त्याआधी आपण जो आता इथे मोठा डायलॉग ॲड केला होता त्याला जो येतो इथे आपल्याला जो येतो एकदम करेक्टली सेट करून घ्यायचं। सेट केल्यानंतर स्टार्टिंग पोझिशनला या प्लस वे जाऊन इमेज अँड व्हिडिओमध्ये जावा आणि मी एक जो येतो तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट दिला असेल तो सुद्धा जो येतो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। ओके, तर इथे मी तो येतो तो ओव्हरले इफेक्ट येतो ॲड करून घेतो। त्या फोल्डरमध्ये तुम्हाला जो येतो तो ओव्हरले इफेक्ट भेटून जाईल अशा प्रकारचा। ह्याला इथून ॲड करा। ब्लेंडिंग अँड ओबेसिटीवरती जाऊन लाईट वे जाऊन स्क्रीन केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा काही ओव्हरले इफेक्ट दिसेल। इथे तुम्ही कॉर्नरला बघू शकता थोडंसं जे आहे ते आपल्या इथे ब्लॅक ते दिसत असेल तर ते घालवण्यासाठी त्या लेअरवरती टच करा। मूव्हमेंट जाऊन थर्ड नंबरच्या ऑप्शन जाऊन अशा प्रकारे झूम करा। झूम केल्यानंतर तुम्ही बघू शकता जे पार्टिकल्स आहेत ते कशा प्रकारे आपलं जे म्हणजे जे आपण डायलॉग ॲड केले असते त्यांच्यासोबत जे ते कशा प्रकारे ते मॅच होत आहे। तर आता 9.17 सेकंद ह्याचा जो एक्स्ट्रा पार्सेल इथून कट करून घ्या। तर मित्रांनो, आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे आता जे तुम्ही एडिटिंगला ॲप वापरत असाल त्यांची जी इमेजेस आहे इथे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे। तर मी ते जे येतो अलाइट मोशनचा एक जो येतो लोगो ॲड करून घेतो। ह्यावरती टच करून
13.27 सेकंद आले या ऑप्शन टच करून ह्याला जे येते इथपर्यंत आणून घ्या. आता तुमचा जो सेकंड एडिटिंग ॲप असेल तो अशा प्रकारे ॲड करा. ह्याचा सुद्धा जो आहे तो एक्स्ट्रा पार्ट इथून कट करून घ्या. आता थर्ड जो एडिटिंग ॲप असेल तो आणि अजून जो तुम्ही जेवढे काय एडिटिंग ॲप वापरत असाल त्या पोझिशनला म्हणजे जे येते ते सर्व जे असतील ते तुम्हाला ॲड करून घ्यायचे. ओके तर मित्रांनो इथे ॲड केल्यानंतर आता तुम्हाला ह्या पोझिशनला येतं 20.10 सेकंद आला. ओके तर 20.10 सेकंद आल्यानंतर इथे मी जो तुम्हाला एक वेगळे इमेजेस दिले असतील. ओके म्हणजे जे वेगळे आपण जे एडिटिंग ॲपमध्ये जेव्हा आपण एडिटिंग करतो त्यांचे स्क्रीनशॉट असतील ते दिले आहे. तर अशा प्रकारे ॲड करा. ह्यावरती टच करून त्याचा जो एक्स्ट्रा पार्ट असेल इथून कट करून घ्या. 2 रेड लाईनच्या मध्ये जे ते तुम्हाला इथे जो होतो एक इमेज जो असेल तो ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. ओके अशा प्रकारे मी इथे जेवढं काय म्हणजे जे मी तुम्हाला इमेजेस दिले असतील ते ॲड करून घेतो. ओके अशा प्रकारे ह्याला झूमसुद्धा करून घ्या, नाही तर हे जो आहे तो तुमचा जो आहे तो करेक्टली सेट होणार नाही. तर मित्रांनो आता तुम्हाला एक सांगतो. आता समजा तुम्ही जर ही एडिटिंग करत असाल आणि तुमचा जो आहे तो तुम्ही एडिटिंग करताना एक स्क्रीनशॉट घ्यायचा आहे तर तुम्ही कशा प्रकारे घ्याल. तर तुम्हाला काय करायचं आहे आता. ओके तर ह्या पोझिशनला यायचं. ओके आणि ह्याला जे थोडंसं अशा प्रकारे वरच्या साईडला उचलून घ्यायचं. त्यानंतर इथे जो इथं तुम्हाला अशा प्रकारे या ऑप्शन तिथे ठेवून एक स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. तर इथे स्क्रीनशॉट काढल्यानंतर आता जे इथे तुम्हाला ह्या पोझिशनला यायचं जिथे मी तुम्हाला सांगितले. आता इथे तुम्हाला जे सर्व जे की तुम्ही एडिटिंग करत असाल तो स्क्रीनशॉट ॲड करून घ्यायचा आहे. तर आता जो आहे तुम्ही हावाला स्क्रीनशॉट काढलेला. ओके स्क्रीनशॉट काढल्यानंतर ह्याला मूव्हमेंट असं जाऊन अशा प्रकारे इथे झूम करून घ्या. ओके झूम केल्यानंतर इथे तुम्ही बघतात तुमचा जो एडिटिंग ॲप असेल म्हणजे तुम्ही एडिटिंग करत आहे त्याचा जो स्क्रीनशॉट असेल तो इथे आलेला आहे. ओके तर आता ह्याला अशाच प्रकारे इथे मी जो होते एक पिक्सल ॲपचं सुद्धा एक ॲड केलं तर अशा प्रकारे इथे तुम्ही बघता. ह्याला मी अशा प्रकारे झूम करून ह्याचा जो एक्स्ट्रा ॲप असेल इथून कट करून घेतो. ओके सेम अशाच प्रकारे जे इथे मी हावाला सुद्धा ॲड करून घेतो आणि हा लास्ट. ओके तर मित्रांनो इथे तुम्ही बघतो जे सर्व जे असतील ते मी इथे ॲड करून घेतले आहेत. इथे ॲड केल्यानंतर आता एक तुम्हाला जी इथे एक ब्लॅक शेडोची PNG असेल ती 9.17 सेकंदाला येऊन इथे तुम्हाला जी ब्लॅक शेडोची PNG असेल ती ॲड करून घ्यायची आहे. ओके अशा प्रकारे आणि व्हिडिओच्या एंडला जाऊन ह्या ऑप्शन तिथे करून ह्याला सुद्धा जे ते व्हिडिओच्या एंडपर्यंत आणून घ्यायचं आणि ह्याला करेक्टली सेट करून आणि झूम करून घ्यायचं. आता एक जो तुम्ही तुम्हाला आयलो एडिटिंगचा जो PNG असेल तो दिलेला असेल ते ह्याला सुद्धा जे ते ॲड करून घ्यायचा आणि एकदम जे ते करेक्टली मधोमध जे ते सेट करून घ्यायचं. सेट केल्यानंतर व्हिडिओच्या एंडला जावा ते लेअरमध्ये टच करून इथे टच करून ह्याला जे ते इथपर्यंत आणून घ्या. ओके तर मित्रांनो इथे तुम्ही बघता आपला जो व्हिडिओ आहे तो हाफ रेडी झालेला आहे. हाफ कवर कारण आपण जे ते ह्यामध्ये शीक इफेक्ट अप्लाय केलेला नाही. तर ते अप्लाय करण्यासाठी तुम्ही बॅक यायचं टेक शीक इफेक्टची लिंक असेल ती तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इथे इम्पोर्ट केल्यानंतर हा जो फर्स्ट नंबरचा जो वाला जो इमेज असेल त्यावरती टच करा. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉट वर जाऊन कॉपी इफेक्ट नंतर पदर टेक बिटमॅप मध्ये जावा. आल्यानंतर आता इथे आपण जेवढे काही डायलॉग ॲड केले असेल त्यामुळे तुम्हाला हा वाला इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा. ओके तर तुम्हाला फक्त जे ते पर्यंत जो आहे तो हा वाला इफेक्ट जो आहे तो तुम्हाला पेस्ट करून घ्यायचा आहे. यापुढे तुम्हाला वेगळा एक इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. म्हणजे इथे जो आहे तो तुम्हाला पर्यंत ॲड करून घ्यायचं. बॅक यायचं परत टेक शेक इफेक्टमध्ये जायचं आणि ह्याचा जो पुढचा इफेक्ट असेल तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. ओके तर कॉपी इफेक्ट परत टेक बिटमॅप मध्ये जावा आणि इथे थोडंसं अशा प्रकारे पुढे स्क्रोल केल्यानंतर आता इथे तुम्हाला नॉट अ प्रॉब्लेममध्ये तुम्हाला हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट केल्यानंतर इथून बॅक इथं परत टेक शेक इफेक्टमध्ये जायचं. थोडंसं अशा प्रकारे पुढे स्क्रोल केल्यानंतर आता तुम्हाला हा आपला जो मोठा डायलॉग असेल त्यासाठी सुद्धा हा वाला एक वेगळा इफेक्ट असेल तर तो कॉपी करून घ्या. परत टेक बिटमॅप मध्ये जावा आणि इथे तुम्हाला हा वाला इफेक्ट जो मोठा डायलॉग असेल त्यामुळे तुम्हाला हा वाला इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट इफेक्ट यानंतर परत टेक शेक इफेक्टमध्ये जायचं आणि हा जो अलाइट मोशनचा जो लोगोचा जो इफेक्ट असेल तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट यानंतर परत टेक बिटमॅप मध्ये जावा. थोडंसं अशा प्रकारे पुढे स्क्रोल केल्यानंतर इथे जेवढे काय आपण एडिटिंग ॲपची जी स्क्रीनशॉट असतील म्हणजे जे इमेजेस ॲड केले असतील त्यामुळे तुम्हाला हा वाला इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. फक्त जे एडिटिंग ॲप्स असतील त्यामुळेच तुम्हाला हा वाला इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. बाकी कुठल्याही तुम्हाला इमेजला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा नाही. ओके तर इथपर्यंत जे आहे ते आता ह्यापुढे जिथे मी तुम्हाला सांगितलं तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता ते वेगळं एक शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर तो अप्लाय करण्यासाठी परत टेक शेक इफेक्टमध्ये जायचं आणि एकदम एंडचा जो इमेज असेल तर जो इफेक्ट असेल तो कॉपी करून घ्या. टेक शेक इफेक्टमध्ये जाऊन आता इथे जेवढे काही इमेजेस राहून गेले असतील त्यामुळे तुम्हाला हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके तर इथे मी सर्व जे इफेक्ट असेल ते पेस्ट करून घेतो
तर मित्रांनो इथे इफेक्ट पेस्ट केल्यानंतर स्टार्टिंग पोझिशनला या. सेटिंगची शेजारी शेअरचे ऑप्शन दिलेले करून एडिट क्वालिटी ठेवून ह्या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ बस एवढंच. तर तुम्हाला आज तेवढं असाल कमेंटमध्ये कळवा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला सुद्धा नका. भेटूया का तर नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.